इकडे प्रवीण घाईगडबडीने निघाला त्याच्या मुलीचा जीव वाचवायला. पण नेमके असे का झाले होते? त्याच्या मुलीला कोणी झपाटले होते का? हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर मागील भाग म्हणजेच हा खेळ बावल्यांचा भाग 1 हा नक्की पहा. आणि आता आपण पाहूया हा खेळ बावल्यांचा भाग 2. इकडे प्रवीण हा घाईगडबडीने आपल्या गाडीत बसला. त्याने गाडी चालू केली आणि गाडी चालू करताच त्याला आठवले की प्रथमेशचा मित्र बोलला होता, प्रवीण हे बघा, तसंही आपल्याकडे फार कमी वेळ आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या वेळेला तुम्ही माती घ्याल मागे चुकून देखील पाहू नका. कदाचित अडचणी येतील पण देव हा तुमच्यावर असेलच. जावा. प्रवीण हा लगबगीने निघाला. पण इकडे घरी वातावरण हे फार वाईट झाले होते. साक्षीच्या तोंडातून आता रक्त यायला चालू झाले होते. ती भावली जिला कापडामध्ये बांधलेली होती ती हालत होती. प्रियंका ही जोर जोरात रडत होती, साक्षी अरे काय झाले तुला, उठ ना. प्रथमेश आणि त्याचा मित्र हे दोघंही आता शांत होते. त्याशिवाय त्यांच्याकडे पर्याय नव्हता. पण प्रवीण मात्र लगबगीने आणि अगदी वेगाने गाडी चालवत होता. मागचा पुढचा कसलाच विचार तो करत नव्हता. सुदैवाने रस्ता देखील मोकळाच होता. प्रवीण हा गाडी चालवत असताना त्याने अचानक पाहिले की त्याच्या समोरून तीच भावली ही हवेत तरंगत येत आहे आणि ती त्याच्या गाडीला आपटली, त्याच्या काचेला लागली. प्रवीण जोरात घाबरला. त्याने आपली गाडी थांबवली. तो जोरात ओरडला आणि पुन्हा एकदा पुढे पाहिले तर पुढे काहीच नव्हते. प्रवीणला समजून गेले की हा काय प्रकार आहे. प्रवीणने गाडी ही तशीच लगबगीने घ्यायला चालू केली. इकडे घरात परिस्थिती ही तशीच होती. साक्षीच्या तोंडातून रक्ताचा प्रवाह आता वाढू लागला होता. एवढंच कमी की काय, तिचं शरीर आता पांढरे पडू लागले होते. आणि अगदी काही क्षणात प्रवीण त्याच ठिकाणी पोहोचला जिथे साक्षीला ती बाहुली भेटली होती. प्रवीण तिकडे उतरला. तिकडे आजूबाजूला पाहिले. प्रवीणने अंदाज लावला की साक्षी नक्की कुठे होती. तिकडे बाहेरची माती ही त्याने आपल्या हातामध्ये घेतली. त्याने ती रुमालामध्ये टाकली आणि आपल्या गाडीमध्ये बसला. गाडीमध्ये बसताच त्याने गाडी चालू केली आणि पुन्हा आपल्या मुलीचे प्राण वाचवायला निघाला. इकडे साधारण 6 वाजायला केवळ आणि केवळ पाऊण तासच राहिला होता. साधारण 15 मिनिटं झालेच असतील. प्रवीणची गाडी ही अचानक बंद पडली आणि इकडे घरी आता असे वाटू लागले होते की जणू साक्षी कायमची सोडून जाणार आहे. इकडे प्रवीण हा खाली उतरला आणि आपली गाडी ही तशीच ठेवली. त्याला माहित होते की नेमकी काय प्रकार आहे. ती माती आपल्या हातामध्ये घेतली, देवाचे नाव हे बोलायला चालू केले आणि वेगवान गतीने पळू लागला. प्रवीणला आता दाब बसू लागला होता. पण केवळ त्याच्या मुलीच्या हट्टापायी, त्याच्या जीवाच्या हट्टापायी तो धावत होता. इकडे घरामध्ये प्रथमेशनी आणि त्याच्या मित्रांनी जणू काही आशा सोडायला चालू केले होते. दोघं एकमेकांकडे पाहत होते. त्या रुमालामध्ये पाहून त्या बाहुलीला पाहिले आणि यावेळेला तिथून आवाज आला, प्रवीण नाही येणार, साक्षी मरणार. ए भावली गप, अशी कशी साक्षी नाही वाचणार? ती वाचणार, ती वाचणार. प्रियंका ही त्या बाहुलीकडे पाहून बोलत होती. इकडे प्रवीण हा आता पुन्हा पळू लागला होता. पण प्रवीणला असे लक्षात आले की आता त्याचे पाय हे हळूहळू घट्ट व्हायला लागले आहेत. असे वाटत होते की त्याच्या खांद्यावर जणू कोणी बसलेले आहे. आणि अचानक प्रवीणला मागून एक धक्का आला
आणि प्रवीण जोरात जमिनीवर कोसळला. पण तो रुमाल ज्यामध्ये ती माती होती ती तशीच प्रवीणच्या हातामध्ये होती. तिथे अचानकच मोठा वाऱ्याचा झोका पसरू लागला. असे वाटत होते की जणू काही ती प्रवीणला सोडवण्यासाठी आलेली आहे. आणि प्रवीण रडत रडत बोलला, मला माहितीये तू का करतेस, पण मी हार नाही मानणार. प्रवीण उठला आणि पळू लागला. पण अचानकच एक दगड त्याच्या डोक्याला लागला. प्रवीण काही काळासाठी हा खाली बसला, पण उठून पुन्हा पळू लागला. साधारण अंतर हे 15 मिनिटाचेच होते. पण प्रवीणच्या डोक्यावर कोणीतरी जोरात वार केला असे त्याला जाणवले. त्याने आपल्या डोक्याला हात लावला. पण प्रवीणला माहीत पडले की त्याला या क्षणी मागे पाहायचे नाहीये. प्रवीण हा पुढे चालतच होता. यावेळेला प्रवीण जोर जोरात पळू लागला आणि प्रवीणने पाहिले की काहीतरी एक आकृती त्याच्याच दिशेने ही समोरून येत आहे. आणि काही काळातच प्रवीणचे डोळे हे मोठे झाले. असे वाटू लागले की ते डोळे हे खालीच पडणार आहेत. प्रवीणने पाहिले की ती बाहुली ही त्याच्या समोर आलेली आहे. ती हवेत तरंगत आहे. प्रवीण बोलला, ए तू का माझ्या मुलीच्या मागे लागलेली आहेस, जा मला जाऊ दे. पण ती बाहुली हसत बोलली, नाही जाऊन देणार. असं कसं नाही तू मला जाऊन देणार, मी जाणार आणि माझ्या मुलीचा प्राण वाचवणार. जाशील ती बाहुली बोलली, जीव घेईन. हे बघ, मला माझा जीव प्यारा नाही, पण माझ्या मुलीचा आहे. मी तुला पार करून जाणार. प्रवीण जोर जोरात पळणार. पण त्या क्षणी बाहुलीने प्रवीणकडे जोरात तिरक्या नजरेने पाहिले. प्रवीण लांब उडून गेला, रस्त्याच्या शेजारी गेला. पण ते रुमाल त्याच्याच हाती होते. ती बाहुली आता जमिनीवर चालत येऊ लागली. आता तर ती बाहुली बोलली. त्याच वेळेला प्रवीण बोलला, माझा मृत्यू झाला तरी चालेल, पण मी जाणार. काहीच ताकद शिल्लक नव्हती. प्रवीण हा जमिनीवर पडला होता. हातामध्ये रुमाल होता. पण आता असे वाटत होते की ती बाहुली तो रुमाल घेणार आहे. आणि असे झाल्यास साक्षीचा तिकडे मृत्यू होणार होता. प्रवीणने देवाचे नाव घ्यायला चालू केले. आणि प्रवीणने वरती पाहिले. त्याला झाडाच्या मागे काहीतरी दिसू लागले. प्रवीणला एक आशा जाणवली. प्रवीणने उठून ते झाड बाजूला घेतले आणि प्रवीणने पाहिले की तिथे साक्षात मारुतीरायाचे लहानसे मंदिर आहे. प्रवीणच्या तोंडावर एक वेगळीच आशा आली होती. प्रवीण बसला आणि रडू लागला आणि बोलला, मारुतीराया, अरे अरे वाचव रे, माझ्या मुलीला जीवदान दे, वाचव मला. प्रवीणने ते सिंदूर आपल्या कपाळाला लावले आणि बोलला, मारुतीराया, इथून मेलो तरी तुझ्याचमुळे आणि जगलो तरी तुझ्याच उपकारामुळे. मला बळ दे, मला शक्ती दे. प्रवीणने त्याचे हात जोडले. प्रवीण मागे वळून ते रुमाल आपल्या हातामध्ये घेऊन पळू लागला. ती बाहुली त्याच्या जवळ येणार आणि शेवटी ती बाहुली त्याच्या जवळ आली. पण अगदी काही क्षणात ती बाहुली उडून ही लांब फेकली गेली. प्रवीणला समजले की साक्षात मारुतीरायाच तिच्या मागे आहे. प्रवीण जोर जोरात पळू लागला. प्रवीणचा थकवा हा पूर्णपणे निघून गेला होता. आणि अगदी काही क्षणातच प्रवीण हा त्याच्या घरी पोचला. घरी पोचताच पळता पळता लगेच प्रवीणने ती माती प्रथमेशच्या मित्राकडे दिली. ती माती त्याने हातामध्ये घेतली. लगेच त्या बाहुलीवर आणि साक्षीवर लावली आणि जोर जोराने मंत्र पुटपुटायला लागला. तसंच त्या बाहुलीकडनं आवाज येऊ लागला, सोडा सोडा मला. तसंच प्रवीण बोलला, सोडू नका हिला, माझ्या साक्षीला बघा काय केलंय. आणि हळूहळू करून तो आवाज
हा पूर्ण खोलीमध्ये आणि घरामध्ये घुंगू लागला. सोडा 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 मला. इकडे साक्षी ही तडपडू लागली होती. प्रवीणने विचारले, काय झालं हिला? तसंच प्रथमेश बोलला, घाबरू नकोस, ते भूत आता हिच्यापासून लांब होत आहे. काही क्षणासाठी तूही लांब राहा. घरामध्ये जणू भूकंप येत होता. अख्खे घर हालत होते. आणि शेवटी प्रवीणच्या त्या मित्राने प्रवीणला आणि प्रियांकाला सांगितले की बस आता सगळं संपलं. प्रथमेशच्या त्या मित्राने ती माती हातामध्ये घेतली. एक मोठा मंत्र हा तिकडे पुकारला आणि तीच माती, ती बंद असलेली बाहुली तिच्या त्या कापडावर टाकली. ती एवढ्या भयंकर रीतीने ओढू लागली की काही काळ सगळ्यांनी आपले कान बंद केले आणि काही काळात सगळं काही शांत झाले. प्रथमेशच्या त्या मित्राने ती बाहुली आपल्या हातामध्ये घेतली आणि प्रवीणकडे दिली आणि प्रवीणला सांगितले की बस यापुढे चुकून ही बाहुली या घरामध्ये येता कामा नये. हिच्या शरीरामध्ये जी कोणी आत्मा आहे ती मला काढता नाही आली, पण हो, साक्षी यापासून मुक्त झालेली आहे. ती आता साक्षीला पुन्हा कधीच त्रास नाही देणार. फक्त ती या घरामध्ये येता कामा नये. आता ही घे आणि जा कुठेतरी लांब फेकून ये. प्रवीणनेही तसेच केले. पण त्याच वेळेला प्रथमेशचा तो मित्र बोलला, लांब तर फेकून ये, पण मला वाटतंय की ही पुन्हा कधीतरी त्रास देऊ शकते, म्हणून आपण सलग 3 दिवस लहान पूजा घालू. ते सांगण्यावर न झाले. प्रवीणने एक लहान पूजा घातली. ती बाहुली देखील तिथेच होती. आता असे वाटू लागले की त्या बाहुलीने पूर्णपणे साक्षीचे शरीर सोडले होते. आणि शेवटी रात्रीचे 12 नंतर प्रथमेशच्या मित्राने प्रवीणला सांगितले की आता ही बाहुली कुठेतरी लांब फेकू नये. लक्षात ठेव, बाहुली चुकून देखील इथे नकोय. जर आली तर काय अनर्थ होईल हे मला देखील सांगता येत नाही. आणि हो, पुढे मला मदत देखील करता येणार नाही. प्रवीणने त्यावर होकार दिला आणि प्रवीण हा आपल्या घरापासून लांब कुठेतरी ती बाहुली फेकून आला. घाई गडबडीमध्ये त्याने ती बाहुली रस्त्यावरच फेकली. प्रवीण आपल्या घरी आला. त्याने सगळ्यांचे आभार मानले, खास करून प्रथमेशचेच. आता हे तिघं झोपी गेले. पण अचानकच 6 वाजता एक बेलचा आवाज ऐकू आला. प्रियांकाने दार उघडले आणि ती जोरजोरात बोलू लागली, साक्षी, प्रवीण, लवकर या, बघा कोण आलंय. कारण की या वेळेला त्यांच्या अमेरिकेचे काका आले होते. आणि हो, साक्षीची मैत्रीण आणि बहीणच जणू, म्हणजे समीक्षा देखील आली होती. सकाळपर्यंत म्हणजे 7-8 पर्यंत यांच्यामध्ये गप्पा झाल्या. नंतर काही काळ सगळ्यांनी आराम करण्याचेच ठरवले. त्याच वेळेला समीक्षाने साक्षीला आपल्या कमऱ्यामध्ये नेले आणि समीक्षाने सांगितले, अगं साक्षी, तुला माहितीये का मी खेळायला काय आणलंय? तसंच त्याच वेळेला समीक्षाने आपल्या बॅगमधनं काहीतरी काढले आणि ते साक्षीला दाखवले. साक्षीला जोरात झटका बसला. साक्षीला घाम फुटला, कारण की साक्षी पाहत होती तिच्या बहीण समीक्षाने तीच बाहुली ही पुन्हा आपल्या घरी आणली होती. कथा कशी वाटली? आवडली असेल लाईक, नसेल आवडली डिसलाईक. तुमचे काही कथा अनुभव असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या ईमेल ID वर, फेसबुक ID वर किंवा इंस्टाग्रामवर मला शेअर करू शकता. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.